सर्व समाज बांधवांकी मिगले नमस्कारू बालकृष्णप्पै आलपी जीएसबी कल्चर एंड ट्रेडिशन्स मळले मिगल चॅनल आंतू आम तुमका स्वागत करता. आज आमका किरलेले सुक्की चवळे कशी शिकोरचे एक व्हिडिओ पळोवया. हें कशी शिकोर का म्हणून तुमका सांगून दिता मिगेल अम्मा सरोजा आर पै आणि ते सपोर्ट करता मिगेल धुव श्रीवाणी बी पै. मेगे नाव सरोजा मेगे नाती श्रीवाणी. आज आम्ही अंग कोरवता सुक्की चवळी किरलानो केशी मुंजोया. केशी करता अंग चोया. एक कप्पा किरलेल्या चवळी तक सर्जलेल्या 2 करंबल ना जलेरी आंब जलेरी घाली तुंगा आणि एक मेशिंगा दंड तक जाम घालेले 1 कप्पा सोई तक्क सर्जलेल्या तिक्सा तुंगा घालियद आवंगत कड़ता सात मीडिया संघ कड़लेलस आणि ग यद बेळती बिट्टी तवळ आद्य अंग चवळी सिज्जेया. चवळी अर्ध सिज्जून जल्लगडेग करंबल जले अंबो आणि ग तेव्वेंगाल एक मिशिंगा दंड सिंधून दवरलास तेव्वेंको सिज्जोवंगा ये आवत्ता चवळी सिज्जू दवरलिया. ये गडियेग अंगा सोई मसल वाटून काढल्या अंगत सोई मिरिया संगे हळदी पेटी गोरू वाटून काढल्या. गेशी आम्ही वाटून काढगा. येता चवळी अर्ध सिज्जलेस अंततानी आम्ही मिशिंगा दंड करंबले गाली होता एक घालू मायग एक अणकू गाली यात सिज्जलस आमकानी मीठ घालिया. आणि मसूल घालिया आमका. आणि एक खोदको देव यात चांग खोदको देयलोलस ये आणि आमका खल्ला काणू फण्ण घालिया. आवत्त ये फण्ण घाली होता. सस्समा एक सस्सम फुट्टून जल्लगडेग एक सुकी सांगाल का एक दोन्ही पेगा परमलाग एक सुकी सांगली 2 करबाती जीरे घाललं आणि हे पण गाणू गॅस ऑफ करता. हंगे गेशी रेडी जल्लेले असता.
सुपर दिशी तुम्ही सट्टाने ट्राय कर शका